थंबनेल बघून तुम्ही क्लिक तर केलेलंच आहे, तर ह्याची गॅरंटी मी देतो तुम्हाला की हा जो व्हिडिओ आहे बाकी व्हिडिओपेक्षा बेस्ट राहणार आहे। आणि आपण जी सुरुवात केलेली पुण्यापासून, तर चला एकदा ट्राय करू परत मागं जाण्याची, थोडंसं रिवाइंड करूया आणि डायरेक्टली भेटू आपण पुण्यामध्ये। चलो। गुड इव्हनिंग मित्रांनो, मी स्वागत करतो शैलेश दळवी एका नवीन व्हिडिओमध्ये। तर आज आपण चाललेलो प्लस व्हॅलीमध्ये, तर काहीतरी चुकतं आहे आपलं। हां, आज आपण आलेलो आहे प्लस व्हॅलीला। ह्याच्या पहिलेही आपण प्लस व्हॅलीला आलो होतो, तोही ब्लॉग आपला चांगला आहे। ह्या ब्लॉगमध्ये आपण कुठनं कसं जायचं हे नाही सांगणार आहे। आज आपण ड्रोनचा व्ह्यू बघणार आहे की कसा आहे, म्हणजे प्लस व्हॅलीपासनं देवकुंड धबधबा आपण ते सगळं एक्सप्लोर करणार आहे। तर म्हणून जर तुम्हाला बघायचं असेल कसं जायचं आहे प्लस व्हॅलीला किंवा कुठनं काय करायचं आहे, तर आपला तोही ब्लॉग यूट्यूब चॅनलवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन लिंकमध्ये टाकतो, तेही बघायचं विसरू नका। सो फ्रेंड्स, ती आहे प्लस व्हॅली, आपल्याला इथनं उतरायचं आहे। हे सगळं लास्ट टाइम तुम्ही बघितलं असेल इथं। आता हा जो व्ह्यू आहे तो आपण बघू ड्रोननी कसा दिसतो। लेट्स गो। सो लास्ट टाइम आपण ह्याच रोडने आलेलो, दिसत असेल, हे लक्षात ठेवा, हे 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 इथनं खाली उतरण्याची गरज आहे। सो इथनं यो शंतनू सर, पूर्ण वेट 20 किलो बॅग उतरतोय। तुम्ही म्हणता ना उतरू शकत नाही, उतरतोय मी बघा। चला एकदा तरी तुम्ही पण या शंतनू सर संग। बाय बाय। या पॉईंटवर आल्यावर कुठं जरी असं वाटतं की आपण हरवलो किंवा हीच प्लस व्हॅली आहे, तर लास्ट टाइम आपण मी जसं माझ्या लास्टच्या व्हिडिओमध्ये जसं बोललेलो, मध्ये येईपर्यंत थकतात, रस्ताच कळत नाही, कसा कळत नाही, त्यामध्ये एक चकवा इथं आल्यावर एक्झॅक्टली कुठं जायचं कुणाला कळत नाही। सो आपण तिथनं डायरेक्ट डिसेंट केलेला इथपर्यंत आलं। ओके, हा फर्स्ट पॉईंट आहे की इथं टर्निंग आहे। हां, टर्निंग आहे आणि तिथं सरळ असं खाली होतं आणि आपल्याला फक्त हळूच लेफ्ट हँड साईडला जायचं। तर हळूच दाखव तुम्हाला, चला। ओके, सो आपण इकडनं आलेलो आहे, आता आपल्याला जायचं आहे इकडं। सो दाखवतो तुम्हाला रस्ता कुठनं आहे। तर कधी नेक्स्ट टाइम तुम्ही जर आलात तर ह्या रोडनी जायचं आहे, कुठं इथंच संपलं का प्लस व्हॅली, हे असे प्रश्न पडणार नाही तुम्हाला। सो दाखवतो। हो यो आपल्याला जायचं आहे इथनं। असं वाटतं संपलंय, पण अजून प्लस व्हॅली संपलेली नाही आहे। इथनं उतरायचं आपल्याला आणि सरळ अजून खाली जायचं आहे। आपण एक्झॅक्टली मग मध्यभागी पोहोचू। तर तुम्ही बघू शकता हा गेलेला मार्ग,
तिकडनं आलेला आणि तिकडनं हा असा हा प्लस झालेला आहे, प्लस दिसत असेल बघा. सो लेट्स गो.
वाले इंसान, इतना लेट किया क्या बोलूँ तुमको। 2 घंटा वेट कर रहा था मैं ऊपर, ये नीचे से ऊपर, ऊपर से नीचे, नीचे से क्या बोलूँ। हाय ये भूक लागली आहे चला